या मजेशीर आकृत्या तुम्हाला चौरस कागदापासून तयार करता येतात। यासाठी तुम्हाला 3 वेगवेगळ्या रंगाचे चौरस कागद पाहिजेत आणि एक कात्री। सुरुवातीला हा एक चौरस घ्या, त्याच्याशी अर्ध्यावरती घडी घालून घ्या आणि दुसऱ्या बाजूनही अशी अर्ध्यावरती घडी घालून घ्या, म्हणजे मोठ्या चौरसाचे 4 छोटे चौरस होतील। आणि आता हा छोटा जो चौरस आहे त्याला असं अर्ध्यावरती दुमडून घ्या आणि हा जो कोपरा आहे असा पायापर्यंत दुमडा आणि मध्यावरती घडी घाला आणि या घडीवरती कापा। आणि आता हा कागद जेव्हा तुम्ही उघडून पाहणार तेव्हा तुम्हाला गंमत दिसणार आहे, याच्यावरती प्लस साईन तयार झाला आहे, असा आकार तयार झाला आहे। आता हीच कृती तुम्ही तुमच्या 3 मित्रांना करायला सांगा, पण त्यांना तुम्ही कुठलीही सूचना देऊ नका कागदाची घडी कुठल्या दिशेने घालायची। त्यांच्या मनानं त्यांना घड्या घालू द्या, मोठा चौरस घेऊ द्या, त्याचे 4 भाग करू द्या, त्याला पुन्हा अर्ध्यात दुमडू द्या आणि एक कोपरा असा तळापर्यंत घेऊ द्या आणि अशी त्यांना घडी मिळू द्या। आणि प्रत्येकाला सांगा आता या घडीवरती तुम्ही कागद कापायचा आहे आणि कापल्यानंतर गंमत होणार आहे। सर्वांनी सारख्याच घड्या घालून सुद्धा प्रत्येकाचा आकार मात्र वेगवेगळा झाला आहे, असं का बरं झालं असावं? त्याच्यामागे कारण आहे, प्रत्येकाने घडी घालताना आपापल्या पद्धतीने घडी घातलेली आहेत, दिशा प्रत्येकाची वेगळी आहे, म्हणून प्रत्येकाचा आकार वेगळा तयार झाला आहे।